नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुढच्या काही कन्सेप्टची माहिती घेणार आहोत. ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी किंवा आपण त्याला पी असं म्हणतो. वी हॅव स्टडीड पोटेन्शियल एनर्जी इन लास्ट स्टँडर्ड. पोटेन्शियल एनर्जी पी आणि कायनेटिक एनर्जी के याची स्टडी आपण मागच्या स्टँडर्डमध्ये केलेली आहे. द एनर्जी स्टोर्ड इन अन ऑब्जेक्ट because of its position or state is called potential energy. Potential energy कशाला म्हणतो? Energy stored in an object because of its position or state is called potential energy. This energy is relative and increases as we go to greater heights from the surface of the earth. ही एनर्जी रिलेटिव्ह आहे आणि ती इन्क्रीज होत जाते केव्हा? इफ वी गो टू ग्रेटर हाईट्स फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ. अर्थपासून जसजसं आपण उंच जाऊ तसं तसं ती वेलॉसिटी पोटेन्शियल एनर्जी वाढत जाते. वी हॅड ॲज्युम दॅट पोटेन्शियल एनर्जी ऑफ अन ऑब्जेक्ट ऑफ मास एम ॲट अ हाईट एच फ्रॉम द ग्राउंड इज mgh. आणि पोटेन्शियल एनर्जीसोबत आपण जर मास जर एम घेतला, हाईट जर एच घेतली, तर ग्रॅव्हिटेशन ॲक्सेलरेशन जी म्हणजे त्याचा आपण फॉर्म्युला तयार केला होता, P इज इक्वल टू mgh. बरोबर. We had assumed that the potential energy of an object of mass m at a height h from the ground is mgh and on the ground it is 0. आणि ग्राउंडवर पोटेन्शियल एनर्जी आपण 0 कन्सिडर करतो कारण हाईट ही खूप लेस असते कम्पेअर्ड टू द हाईट ऑफ द अर्थ और रेडियस ऑफ द अर्थ. When h is small compared to the radius of the r of the earth, we can assume g to be constant and can use the above formula mgh. But for large values of h, the value of g decreases with increase in h. आणि जर लार्ज व्हॅल्यूज ऑफ एच घेतल्या म्हणजे जसजसं आपण उंच जाऊ तसं काय होते, जीची व्हॅल्यू डिक्रीज होत जाते. आपण जीच्या व्हॅल्यूज कशा डिक्रीज होतात इन्क्रीज याच्यामध्ये बघितलेलं आहे. फॉर अन ऑब्जेक्ट ॲट इन्फानाइट डिस्टन्स फ्रॉम द अर्थ the value of g is 0 and the earth gravitational force does not act on that object. आणि जर इन्फायनाइट डिस्टन्सवर गेलोत तर त्या ठिकाणी जी ची व्हॅल्यू ही 0 होईल आणि त्याच्यावर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट करणार नाही. सो इट इज मोर अप्रोप्रिएट टू ॲज्युम द व्हॅल्यू ऑफ पोटेन्शियल एनर्जी इज टू बी 0 देअर. आणि म्हणून या ठिकाणी आपण पोटेन्शियल एनर्जीसुद्धा 0 आहे असं ॲज्युम करतो. Thus, for smaller distances, that is heights, the potential energy is less than 0, that is it is negative. आणि स्मॉलर हाईट असतील तर निगेटिव्ह असेल आणि ग्रेटर हाईट असेल, इन्फायनाइट डिस्टन्स असेल तर त्या ठिकाणी 0 असेल. आणि इन बिटवीन दॅम जेव्हा हाईट काही कन्सिडर लेवलपर्यंत असेल त्या ठिकाणी मात्र पोटेन्शियल एनर्जी आपल्याला अस्तित्वात दिसणार आहे. When an object is at a height h from the surface of the earth, its potential energy is negative gmm upon r plus h. Here capital M and capital R are the earth's mass and radius respectively. असं आपण घेतलेलं आहे. मग त्यानंतरचा आता कन्सेप्ट आपण बघणार आहोत की एस्केप व्हेलॉसिटी. तर एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे काय? तर we have seen that when a ball is thrown upwards, its velocity decreases because of the gravitation of the earth. आपण बॉल किंवा स्टोन आपण बघितलेलं आहे की जर आपण अपवर्ड डायरेक्शनमध्ये जर त्याला थ्रो केलं तर काय होते, त्याची वेलॉसिटी ही डिक्रीज होत जाते. जसजसं तो वर जाईल तसं त्याची वेलॉसिटी डिक्रीज होते. बिकॉज द जी इज अगेन्स्ट द वेलॉसिटी. जी निगेटिव्ह असतो त्या ठिकाणी. वेलॉसिटी बिकम्स 0 आफ्टर रिचिंग अ सर्टेन हाईट अँड आफ्टर दॅट द स्टोन स्टार्ट्स फॉलिंग डाऊन. आणि एका सर्टेन हाईटला त्याची वेलॉसिटी ही 0 होते आणि तिथून तो स्टोन फ्री फॉलमध्ये येतो. इट्स मॅक्झिमम हाईट डिपेंड्स ऑन इट्स वेलॉसिटी. आणि मग त्याची मॅक्झिमम हाईट तो दगड किंवा स्टोन किती जाईल किंवा बॉल किती जाईल हे कशावर डिपेंड करते, तर त्याच्या इनिशियल वेलॉसिटीवर डिपेंड करते. इनिशियल वेलॉसिटी म्हणजे काय? आपण सुरुवातीला जेवढी वेलॉसिटी त्याला देऊ तेवढ्या तो वर जाईल. वेलॉसिटी कमी दिली कमी अंतरापर्यंत जाईल, अजून जास्त वेलॉसिटी दिली अजून तो जास्त जाईल. म्हणजे इट डिपेंड्स अपॉन द इनिशियल वेलॉसिटी ऑफ दॅट ऑब्जेक्ट. अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड इक्वेशन ऑफ मोशन, काय थर्ड इक्वेशन? v² इज इक्वल टू u² प्लस 2as.
टू जी एसचं जीचं ए होते. आता इथं व्ही जर फायनल वेलॉसिटी तो जेव्हा ॲट सर्टेन हाईट जातो तिथं 0 होणार आहे आणि ए हा ए म्हणजे जी निगेटिव्ह असणार आहे. म्हणून तो फॉर्म्युला काय तयार होईल मग या ठिकाणी 0 इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2 in bracket minus g and the maximum height of the ball s means displacement that is minus u square by 2g असा आपल्याला मिळते. Thus higher the initial velocity u the larger is the height reached by the ball. याच्यावरून काय आपल्या लक्षात आलं की इनिशियल वेलॉसिटी जेवढी आपण लार्ज ठेवू किंवा जास्त ठेवू तेवढा तो बॉल तेवढ्या जास्त वर जाणार आहे. मग आता याच्यावरून आपल्याला एस्केप वेलॉसिटीकडे जायचं आहे. द रिझन फॉर दिस इज दॅट द हायर द इनिशियल वेलॉसिटी द बॉल विल अपोज द ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ मोर अँड लार्ज विल बी द हाईट टू विच इट कॅन रीच. जेवढी जास्त वेलॉसिटी ठेवू तेवढं तो ग्रॅव्हिटेशनल फोर्सला अपोज करून वर जाणार आहे. बरोबर. वी हॅव सीन अबो दॅट द व्हॅल्यू ऑफ जी कीप्स डिक्रीजिंग ॲज वी गो हायर अबो द सरफेस ऑफ द अर्थ. आणि जसजसं तो वर जाईल तसतसं त्याची थोडी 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 वेलॉसिटी डिक्रीज होत जाणार आहे. दस द फोर्स पुलिंग द बॉल डाऊनवर्ड डिक्रीज एज द बॉल गोज अप. आणि कारण काय होते ज्यावेळेस तो वर जात असतो त्याच वेळेस त्याच्यावर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट होत राहतो आणि त्यामुळे त्याची वेलॉसिटी कमी कमी होत जाते आणि त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करते. इफ वी कीप इन्क्रीजिंग द इनिशियल वेलॉसिटी ऑफ बॉल इट विल रीच लार्ज अँड लार्ज हाईट्स and the above particular value of initial velocity of the ball, and the ball is able to overcome the downward pull by the earth and can escape the earth forever and will not fall back to on the earth. आणि मग आपण त्याची इनिशियल वेलॉसिटी जर सतत वाढवत राहिलोत, इनिशियल वेलॉसिटी सतत वाढवत राहिलोत तर तो ग्रॅव्हिटेशनल फोर्सला अपोज करत वर वर जात राहील. आणि जर आपण त्यापेक्षा जास्त त्याला इनिशियल वेलॉसिटी देऊ शकलोत तर तो ग्रॅव्हिटेशनल फोर्सला ओव्हरकम करेल आणि तो अजून वर जाईल किंवा एस्केप होईल, अर्थच्या बाहेर जाईल आणि तो खाली येणार नाही. धिस वेलॉसिटी इज कॉल्ड एस्केप वेलॉसिटी. आणि ह्या वेलॉसिटीला आपण काय म्हणतो? एस्केप वेलॉसिटी म्हणतो. वी कॅन डिटरमाइन इट्स व्हॅल्यू बाय युझिंग द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी ॲज फॉलोज. आणि मग कसं डिटरमाइन करता येईल त्याला? आपल्याला लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जीचा इथं वापर करता येईल. An object going vertically upwards from the surface of the earth having an initial velocity equal to the escape velocity. मग इनिशियल वेलॉसिटी किती ठेवायची? इक्वल टू द एस्केप वेलॉसिटी ठेवायची. मग ते काय होईल? एस्केप्स द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ द अर्थ. आणि तो ग्रॅव्हिटेशनल फोर्सला एस्केप्स करेल. द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी being inversely proportional to the square of the distance becomes 0 only at the infinite distance from the earth. मग त्याला इन्फायनाईट डिस्टन्स फ्रॉम द अर्थ आपल्याला घेऊन जावं लागेल. दिस मीन्स दॅट फॉर द ऑब्जेक्ट टू बी फ्री फ्रॉम द ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ इट हॅज टू रीच इन्फायनाईट डिस्टन्स फ्रॉम द अर्थ अँड दॅट इज द ऑब्जेक्ट विल कम टू रेस्ट ॲट अ इन्फायनाईट डिस्टन्स अँड विल स्टे देअर. आणि मग याला इन्फायनाईट डिस्टन्सवर आपण घेऊन जाऊ शकलो तर त्या ठिकाणी तो स्टे होतो आणि तो खाली बॅक येत नाही. म्हणून फॉर ऑन ऑब्जेक्ट ऑफ मास एम इथं कम्पेअर केलेला आहे ऑन द सरफेस ऑफ द अर्थ आणि ॲट इन्फायनाईट डिस्टन्स ऑफ द अर्थ. काय काय कंडिशन्स असू शकतात? ऑन द सरफेस ऑफ द अर्थ कायनेटिक एनर्जी किती असणार आहे? हाफ एम व्ही स्क्वेअर, हाफ एम व्ही स्क्वेअर असणार आहे. आणि ॲट इन्फायनाईट डिस्टन्स फ्रॉम द अर्थ कायनेटिक एनर्जी काय असणार आहे? 0 होऊन जाणार. पोटेन्शियल एनर्जी ऑन द सरफेस ऑफ द अर्थ किती असणार आहे? मायनस जी एम एम अपॉन आर. आणि इकडं पोटेन्शियल एनर्जी इन्फायनाईट डिस्टन्सला किती असणार आहे? मायनस जी एम एम अपॉन इन्फायनाईट दॅट इज इक्वल टू 0. म्हणजे ती 0 असणार आहे. मग आता टोटल एनर्जी काय होते मग ऑन द सरफेसवर? टोटल एनर्जी E1 इज इक्वल टू, त्याला E1 आपण म्हटलेलं आहे, कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. आणि ती होणार आहे हाफ एम ई स्क्वेअर. तिथे ESC जी दिलेलं आहे ते एस्केपसाठी घेतलेलं आहे मायनस जी एम एम अपॉन आर. आणि इकडं जर आपण बघितलं ॲट इन्फायनाईट डिस्टन्स फ्रॉम द अर्थ टोटल एनर्जी E2 आपण इथं E2 मानलेला आहे. कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. या ठिकाणी कायनेटिक एनर्जी 0 आहे, पोटेन्शियल एनर्जी 0 आहे. टोटल एनर्जी काय झाली? 0 झाली. परंतु आपला लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय म्हणतो?
की ह्या एनर्जी जी आहे इक्वल असणार आहे, E1 इज इक्वल टू E2. म्हणजे हे सुद्धा झिरोच असणार आहे. म्हणून आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, हाफ एम ई स्क्वेअर मायनस जी एम एम अपॉन आर इज इक्वल टू 0. याला आपण कॅल्क्युलेशन्स केले तर व्ही स्क्वेअर बरोबर काय होईल, इकडं हाफ एम इकडं या बाजूला जाईल आणि त्याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर 2gm अपॉन आर येते. व्ही स्क्वेअर इज इक्वल टू 2gm अपॉन आर. मग आता व्ही स्क्वेअरचं जर आपण स्क्वेअर रूट काढलं तर व्ही इज इक्वल टू स्क्वेअर रूट 2gm अपॉन आर आपल्याला अशी व्हॅल्यू मिळते. आता या ठिकाणी परत त्याला कॅल्क्युलेट केलं तर 2gr इथं दाखवत आहे, का जी बरोबर gm अपॉन आर ही व्हॅल्यू आपल्याकडं आहे. त्याच्यामुळे इथं काय होईल, व्ही इज इक्वल टू इन स्क्वेअर रूट 2gr. आता जर आपण व्हॅल्यूज ठेवल्या 2 इंटू जीची व्हॅल्यू 9.8 आपण कन्सिडर करतो आणि आर जी आहे ती रेडियस ऑफ द अर्थ 6.4 इंटू 10⁶ आणि याला जर कॅल्क्युलेट केलं पूर्ण तर ते येते 11.2 किलोमीटर पर सेकंद. दॅट इज एस्केप व्हेलॉसिटी. जर आपण 11.2 किलोमीटर पर सेकंद ठेवली तर ती अर्थच्या ग्रॅव्हिटेशन फोर्सला एस्केप्स करेल आणि मग याचाच वापर करून आपले जे स्पेस क्राफ्ट वगैरे आहेत, द स्पेस क्राफ्ट विच आर सेंट टू द मून or other planets have to have their initial velocity larger than the escape velocity. याच्यापेक्षा जर आपण लार्ज वेलॉसिटी ठेवली तर ते एस्केप करू शकतात, सो दॅट दे कॅन ओव्हरकम अर्थ्स ग्रॅव्हिटेशनल अट्रॅक्शन अँड कॅन ट्रॅव्हल दीज ऑब्जेक्ट्स आणि ह्यांना ते ट्रॅव्हल करून घेऊ शकतात. आणि त्या ठिकाणी इथं आपल्याला अजून एक एक्झाम्पल दिलं, सॉल्ड एक्झाम्पल, की वो एस्केप वेलॉसिटी ही अर्थसाठी झाली 11.2 किलोमीटर पर सेकंद. जर मूनसाठी जर एस्केप वेलॉसिटी काढायची असेल तर काय करता येईल, तर एक्झाम्पलमध्ये काय विचारलं आपल्याला, कॅल्क्युलेट द एस्केप वेलॉसिटी ऑन द सरफेस ऑफ द मून गिवन द मास अँड द रेडियस ऑफ द मून टू बी 7.34 इंटू 10⁻22 kg अँड 1.74 इंटू 10⁶ मीटर रिस्पेक्टिवली. मग आता गिवन काय, जी इज इक्वल टू 6.67 इंटू 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर kg स्क्वेअर. Mass of the moon m is equal to 7.34 into 10⁻22 kg and radius of the moon r is equal to 1.74 into 10⁶ मीटर. आणि हे एस्केप वेलॉसिटीच्या आपण फॉर्म्युल्यामध्ये जर ठेवलं तर आपल्याला या पद्धतीनं हे कॅल्क्युलेशन मिळते आणि एस्केप वेलॉसिटी ऑन द मून आपल्याला काय मिळते, 2.37 किलोमीटर पर सेकंद. अर्थवरून आपल्याला 11.2 किलोमीटर पर सेकंद एवढं वेलॉसिटी ठेवावं लागेल, तर मूनला तीच 2.37 आपण एवढी ठेवली तरी चालते. म्हणून एस्केप वेलॉसिटी ऑन द मून इज 2.37 किलोमीटर पर सेकंद इथं कॅल्क्युलेट केलेलं आहे. अशा पद्धतीनं हे आपलं पहिलं प्रकरण जे ग्रॅव्हिटेशन आहे ते संपलेलं आहे. त्याच्या खालची जी एक्झरसाइज वगैरे आहे ती तुम्ही स्टडी करायची आहे, प्रश्नाची उत्तरं वगैरे लिहून होमवर्कच्या वहीमध्ये लिहा आणि अभ्यास करा. तर या पद्धतीनं आपलं पहिलं प्रकरण हे सायन्स 1चं संपलेलं आहे. ओके, थँक्यू.